बिन पाण्याची भाजी. त्या कारल्याचो गुणधर्म जशाक तसो ह्या भाजीत रवलो. कारण मी ती पिळून काय रस बीस टाकूक नाही आणि रस मी काढूक नाही. अशी भाजी तुम्ही मुद्दाम करून बघा, तुमका आवडतली. नमस्कार मंडळी, मी करतायत कारल्याची भाजी. ही कारल्याची भाजी बरीच जणा खाऊ कंटाळतात आणि बऱ्याच जणांची पद्धत ही चुकता ह्या भाजी करूची. कारण काय, ह्या कारला कडू म्हणून काय करतो, चिरताना कारला किसतात किंवा चिरतात आणि मीठ घालतात आणि त्या मळतात आणि ह्याचो रस जो असता की नाही तो काढून टाकतात. असा करायचा नाही. जेचो तेचो कुठच्याही भाजीचो गुणधर्म आपण मिळावं त्यासाठी आपण काय करायचा, ह्या कारला मी आता कापून तुमका दाखवते. पहिली गोष्ट अशी, ही कारली असतात ना, ही कारली असतात ती ह्याच्यावर फवारणी केलेली असतात. औषधाची फवारणी ह्याच्यावर बसलेली असतात. आपण बाजारातून आणायची कारली आणि ही कारली 1 तास पाण्यात टाकायची. 1 तास तुम्ही जास्तीत जास्त टाकायची. 1 तास कशा जास्तीत जास्त ही पाण्यात टाकायची. आणि ही पाण्यात टाकला की वरती त्याच्यावरती औषधांचं थर बसलेलं असता. तो थर पाण्यात नाहीसो होता. आणि खयच्याही प्रकारची तुम्ही बाजारातून भाजी आणला तर ती आधी पाण्यात टाका आणि नंतर ती तुम्ही चिरूक घ्या. तर ह्या कारला मी आता तुमका कसा चिरतो आणि ह्याची भाजी कशी करतो म्हणजे ह्या रसासहित ती मी तुमका दाखवते. ही कारल्याची भाजी इतकी चविष्ट लागता, मस्तच लागता. ही डाळी बिळीच्या तोंडात कारल्याची भजी, कारल्याची कापा अशी बारीक शिरे काढू गये आणि मीठ मसाला लावून तव्यावर भाजू गया. कारला मीठ मसाला लावून भाजायचा, बेसन लावलेला वेगळा. त्या कारला मस्त भाजला का कुरकुरीत डाळीच्या तोंडात मस्तच लागतात. डाळीच्यात कशाही आमटीच्या तोंडात. बरीच जणा मी बघलंय, बऱ्याच जणांका बघलं, ह्या कारल्याचो रस काढून टाकतात किंवा कोणाक तरी पिऊक देतात. कारल्याचो मळून रस काढतात आणि तो पिऊक देतात. तो रस काढून भाजी करण्यापर्यंत ह्या कारल्याची अशी भाजी केली तर काय होता. आणि ही मी भाजी जी करते ना ती खूप जणांका आवडतं. अशी पाण्याचा हात न लावता मी भाजी करतलंय. ह्याका मी पाणी अजिबात लावचंय ना. ही भाजी तुम्ही जर करून ठेवला पासा कारल्याची, तुमच्या घरात समजा जर कोणाक तरी कडू भाजी होई झाली, आजारी माणसं असतात, डायबिटीस असतात किंवा काय, तर त्यांना कडू भाजी होई जाता ना रोज तोंडाक. मग ही तुमका रोज जी करूची लागता की ना ती एकदा करा आठवड्यासून आणि बरी 8 दिवस मस्तपैकी डब्यात भरून तुम्ही फ्रीजात ठेवा ही भाजी. आणि ह्याका पाणी अजिबात घालायचा नाही आणि याचा सत्व घालवायचा नाही. अशी भाजी मी आता तुमका करून दाखवतले. आता ही कारली मी सगळी बी काढून घेतलंय. ही कारली आता मी चिरूक दाखवते तुमका. अशी बघा, अशी कारल्याची करायची. आमका ती आमच्या गावात कारली असतात, आम्ही कारली घालतो पावसात, त्यामुळे आमका ती सवय असा कारली चिरून भाजी करूची. ही तुम्ही किसून जर भाजी केलात की ना, किसलात किसणेवर तर त्याका पाणी सुटतला. म्हणजे अशी कापायची पातळ बारीक. हे बघा, अशी कापायची पातळ. सगळी कारली मी अशी कापून घेते. या कारल्याच्या भाजीत मी 2 मोठे कांदे घेतले, बारीक कापून घेते. आता त्या कापलेला कारला मी आता भाजतलंय. तेल टाकायचं ना अजिबात. या पाणी मरेपर्यंत आणि नरम पडेपर्यंत भाजून घ्यायचा कारला. बिन तेला बिन तेल ना पाणी ना, नुसता भाजायचा. अशी तुम्ही भाजी करून बघा, तुमका आवडतली. त्या कारला असाच भाजायचा तर पाणी सुकेपर्यंत. कारला आता बरा भाजला.
मी अजून याच्यात काही घालून नाही, नुसता कारला मी सुक्या भाजून घेतलाय. असा कारला भाजायचा समजा, असा नरम मऊ पडेपर्यंत सुक्या भाजून घ्यायचा. आणि तुम्ही ह्या उतरून सुद्धा करू शकतात. म्हणजे मी आता ह्याच्यातच मी करून दाखवतो आहे. ही मी आग कमी करून कारला बाजूक केलंय. आता मी तेल घालतो ह्याच्यात. त्या भाजीक जरा तेल जास्त लागतं, त्याच्यात मी तेल घालतोय. 3 पळी मी तेल टाकलंय. ह्याच्यातच मी कांदो बारीक भाजीत चिरून घेतलंय, तो ह्याच्यातच मी फोडणीत टाकतोय. माझा भांडा म्हणजे कढई मोठी आता म्हणून ह्या माका त्याच्यात जमला. तुम्ही काढून घ्या, कांदो सेपरेट टाका, फोडणी मऊ करा आणि नंतर कारला टाका. मी कांदो भाजीत भाजून घेतो. मी ह्याच्यातच मीठ टाकून घेते भाजी कांद्यात. कांदो बरोबर मऊ होईल, भाजा होईल कांदो त्याला. हे बघा, हे कांदो आता बरोबर भाजलो आणि मऊ झालो. याच्यात आता हळद टाकते आणि मसालो टाकते. त्याच्यात मी आता हळद टाकते बघा. त्याच्यानंतर भाजको माझो मालवणी मसालो, भाजको मसालो या भाजीत घालायचो. आपला किती तिखट होईल तितको घालायचो. आणि या भाजीत गूळ लागता मात्र, त्या गूळ घालायचा. आंबट गोड तिखट ही भाजी का सुंदर होतली. आता हे सगळा मिक्स करून घ्यायचा. पाणी अजिबात घालायचं नाही भाजीत. ही भाजी चवीत इतकी सुंदर लागता. मी ह्याच्यात पाण्याचं थेंबही घालून नाही, त्यामुळे ही भाजी मस्तपैकी राहतात. त्याच्यात वरतून किसलेला खोबरा घालायचा. मग झाली भाजी तयार. चपात्याबरोबर तुम्ही काय खाशात जेवणाच्या तोंडात. तुमका जर गूळ नको असला तर घालू नका. मग त्याच्यात कोकम टाका, गुळाऐवजी कोकम टाका. ही भाजी बघा कशी सुंदर झाली. ही अशी भाजी तुम्ही जर करून खालात तर परत म्हणताला ही भाजी करतोय अशी. ही भाजी इतकी सुंदर जाता. एक कारला, पूर्ण कारला जशाक तसा तुमच्या पोटात जाताला. आणि मी ह्याच्यातला पाणी घालू आणि ह्याच्यातला मळून मी पाणी काढू. ही भाजी अजिबात कडू लागायची नाही, कारण ह्याच्यात गूळ असा. इतकी सुंदर भाजी, अशी चमचोवर भाजी जरी तुम्ही तोंडात घेतला ना तर तुमका खाण्यासारखी वाटतली ही भाजी. मी पण ही भाजी पहिल्यांदा जेव्हा खाल्ली ना तसून मी ही भाजी करतोय. मी अशीच भाजी करतोय. त्या मी ओला खोबरा किसून घेतलं, त्या ओला खोबरा मी या भाजीत घालतोय. तुम्ही अशी भाजी मुद्दाम करून बघा. बघा तुमका आवडता की नाही. त्यांना माका सांगताला दाखवलाच पाहिजे बघायला अशी भाजी. ही भाजी तुमच्या घरात कोणाची होळी झाली, कारल्याची होळी असतात की ना, करून घालू सारखी सारखी. आता रोज म्हटली तर 2 दिवसांनी म्हटली तरी करूची लागतं. ही भाजी 8 दिवस सहजच फ्रीजमध्ये ठेवू शकतात. अशी करून गरम करायची आणि द्यायची. पाणी घालायचं नाही. आता कोथिंबीर काय लागणार नाही. एकदम सोपी आणि सरळ मस्त भाजी कारल्याची. मी आता ही उतरून घेते. बिन पाण्याची भाजी. त्या कारल्याचं गुणधर्म जशाक तसं या भाजीत राहिलो. कारण मी ती पिळून काय रस बीस टाकूक नाही आणि रस मी काढूक नाही. अशी भाजी तुम्ही मुद्दाम करून बघा, तुमका आवडतली.
तेव्हा तर मंडळी ही कारल्याची भाजी आणि चपाती खाव. मी ही भाजी केलंय तशी भाजी तुम्ही पण करा. आणि जी भाजी खाणत नाही ना ती मागान ही भाजी खातली बोटात चाटीत बघा. अशी भाजी तुम्ही पण करा. आणि हो माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा.